फील्डिंग स्वीकारले श्रवण रॉकर्स टीम ने, रोहिदास जी पाटील साहेबांचा संघ आहे आणि त्यांच्या विरोधात असणारे तो एसपी 11 हा संघ। कुमार फुलावरे आणि रुपेश गवळी त्या टीमचे कॅप्टन होते। पिंटू फुलावरे टॉस त्यांनी गमावलाय, त्यांना करायची इथे बॅटिंग एसपी 11 टीमला। चार ओव्हरची मॅच असणार आहे। चला 40+, कारण बीड आणि शिरसे ग्रामपंचायतीच्या 40+ खेळाडूंची नावं आमच्यापर्यंत पोहोचलेली आहेत। कोंदिवडे आणि खांडपा बाकी आहे 40+। भावेश देशमुख आपण या आपले टीम मेंबर वाट पाहत आहेत। भावेश देशमुख चला मासला इथे सुरुवात होईल। पहिल्या सज्ज झाले दोन्ही संघ, श्रवण रॉकर्स आणि त्यांच्या विरोधात ईएसपी 11। खांडपे आणि कोंदिवडे ग्रामपंचायतीतील 40+ जे खेळाडू आहेत त्यामध्ये 15 स्क्वॉड आहे, नाही 15 मधून 11, परंतु त्यांना थोडे चान्सेस देखील देतील एक एक ओव्हर मध्ये। कदाचित त्यांची सिलेक्शन मॅच तिकडे सांगवीला होत असेल। सुधाकरजी घारे, जगदीश देशमुख, उत्तम देशमुख, महेश देशमुख, विजय जाधव, मनोहर पवार, रोहिदास पाटील, हेमंत पाटील, संतोष जाधव, हेमंत गायकवाड, सुधीर देशमुख, सतीश जाधव, शरद कुंभार आणि त्याचबरोबर भरत शिर्के। चला सलामीची जोडी त्वरित मैदानावरती पाठवा। एसपी 11 टीम सलामीची जोडी त्वरित आपण मैदानावरती पाठवायची। बीड आणि शिरसेची 40+ टीम तुमच्यापर्यंत पोहोचवतो। उत्तम भोईर, राजेंद्र लोबी, संतोष लोबी, अरुण लोबी, सोपान गरत, संदीप गरत, जयराम भोईर, भगवान भोईर, पिंट्या फुलवरे, केतन बेलोसे, संतोष रुठे आणि तुकाराम पवार। चार ओव्हरची मॅच असणार आहे, या गोष्टीकडे लक्ष असू द्या। चला एसपी 11 टीम बॅट्समन पाठवा त्वरित आणि अंपायर आपण मैदानाचा ताबा घ्यायचे त्वरित। या स्पर्धेचे आयोजक जगदीश दादा देशमुख यांचं देखील आगमन झालं, मनपूर्वक स्वागत। सलामीची जोडी भावेश देशमुख आणि त्याच्या साथीनं रुपेश गवळी आणि पहिलं षटक टाकण्यासाठी येईल गोलंदाज। पहिली सेमीफायनल VKPL सीझन 4 ची या आपण ऐकूया पहिल्या सत्रासाठी पुन्हा एकदा दीपक पाटील यांचा आवाज। हॅलो, थँक्यू सो मच समीर सर। पहिला उपांत्य फेरीचा सामना पाहायला मिळेल, एका बाजूला एसपी 11 आणि दुसऱ्या बाजूला श्रवण रॉकर्स। आता अंतिम टप्प्यात आपण पोहोचलेलो आहोत। पारितोषिकांची अनाउन्समेंट तेव्हाच होईल समालोचन कक्षामधून जेव्हा तुमचे पारितोषिकाची रक्कम आमच्याकडे जमा होईल, कारण आता आपण अंतिम टप्प्यात आहोत।
सेमीफायनल फर्स्ट श्रवण रॉकर संघाने टॉस जिंकला है। टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला आहे तो श्रवण रॉकर संघाने आणि एसपी 11 संघाची सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले। सेमीफायनल फर्स्ट पहिला उपांत्य फेरीचा सामना तुमच्या समवेत येतोय आणि या लढतीतील विजेता संघ मात्र विकेबीएलच्या फायनल मध्ये असेल। दोन्ही संघांना खूप साऱ्या शुभेच्छा। भावेश देशमुख आणि रुपेश गवळी अशी सलामीची जोडी तुम्हाला पाहायला मिळते एसपी 11 टीम कडून। प्लेऑफ मध्ये चांगली बॅटिंग भावेशने केली होती, अगदी तशाच पद्धतीची फलंदाजी। आता मात्र गरज आहे सेमीफायनल मध्ये। गोलंदाजी मार्कवर येतोय शुभम बेलोसे। नेवाळीगावचा खेळाडू आहे। गोलंदाजी मार्कवर पहिलं षटक घेऊन पहिली सेमीफायनल तुमच्या समवेत। पहिला चेंडू, पहिलाच बॉल यावेळेस मात्र मिड ऑफच्या वरतून ढकलला आहे। बॉल मात्र चाललाय वाईड इश लॉंग ऑफ। हर्ष लेवन या संघाच्या विरोधामध्ये पहिल्या चोर मध्ये 28 धावा ठोकल्या होत्या या फलंदाजांना। यावेळेस मात्र सुरेख फटका स्क्वेअर ड्राइव्ह केलाय। बॉल कव्हर पॉइंट सीमारेषेच्या पलीकडे भावेशच्या बॅट मधून निघतोय एक दिमागदार फटका चौकार। या डाबाला या इनिंगला मात्र भावेश देशमुख करवी दोन चेंडूंवर दोन चौकार लगावलेत। यावेळेस मात्र समोर ड्राइव्ह केलाय गरंगळत चाललेला हा बॉल लॉंग ऑफ कडे सिंगल येईल एकेरी धाबेच्या बरोबरीने। धावसंख्येमध्ये बदल 9 धावा पहिल्या 3 चेंडूंच्या समाप्तीनंतर। गुड स्टार्ट बाय भावेश देशमुख। रुपेश गवळीला सुद्धा चांगली साथ द्यावी लागेल। आता मात्र हा सामना आहे सेमीफायनलचा। इथून मात्र वासरेकोंडा प्रीमियर लीगच्या फायनलचं तिकीट मिळणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून मात्र खूपच महत्वाचा सामना। इथे मात्र लॉफ्ट केलंय बॉलला लॉंग ऑफच्या वरतून उडवलाय काय फ्लातून फट। रुपेश गवळीनं या संपूर्ण स्पर्धेमध्ये त्याचा खेळ नक्कीच कौतुकास्पद राहिला। यावेळेस ड्राईव्ह केला मिडॉनच्या दिशेमध्ये। इथे मात्र चांगली फिल्डिंग त्या ठिकाणी एकही धाव मिळणार नाहीये। त्याच्या कर्णधार पदाची सुद्धा चर्चा राहिली संपूर्ण स्पर्धेमध्ये। रुपेश गवळी आपल्या टीमला आतापर्यंत सेमीफायनलपर्यंत मजल मारून दिले परंतु त्याचं लक्ष मात्र असेल ते फायनलवर आणि त्यासाठी मात्र लढावं लागेल या मॅचमध्ये। खूप चांगला बॉल होता कुलवट टप्प्याचा त्याला खोदून काढला ऑन साइडला मिड विकेटकडे। बॉल ट्रॅव्हल होत असताना पहिली धाव घेतली आहे। दुसऱ्या धावेचा प्रयत्न केलाय थ्रो स्ट्रायकर एंडला परंतु तोपर्यंत मात्र दोन धावा सहज रीतीने पूर्ण होतील। या दोन धावांच्या बरोबरीनं धावसंख्या 17 या आकड्यावर 17 रन्स। चांगली सुरुवात मात्र दिले ती दोनही सलामी वीरांकडून। पहिलाच षटक आपण पाहिलं शुभम बेलोसेचं थोडंसं महागडं 17 धावा बिनबाद दमदार सुरुवात। यावेळेस मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतो एसपी 11 संघाची। याच दौगतीनं जर गेलं तर नक्कीच चांगला स्कोर 4 ओव्हर्समध्ये पाहायला मिळू शकतो।
श्रवण रॉकर्स आपण पाहतोय. मागचा सामना कमालीचा सामना पाहायला मिळाला होता त्यांचा. जबरदस्त लढत तमाम कडे रसिकांना पाहायला मिळाली. तर गोलंदाजी मार्कवर दुसरं षटक घेऊन येतोय. भास्कर, भास्करचा हा बॉल थोडासा वेट केला होता, तदनंतर मात्र समोर खेळलाय. चान्स आहे, अफलातून जेल, अप्रतिम कॅच त्या ठिकाणी विनोदच्या माध्यमातून. आणि ते महत्वपूर्ण विकेट मात्र गमावले. एसपी इलेव्हन संघानं खूप चांगली सुरुवात केली होती भावेश देशमुखनं दोन चौकाराच्या सहाय्यानं, परंतु या खेळीला मात्र लॉंग इनिंगमध्ये कन्वर्ट करू शकला नाहीये. नऊ धावांचं योगदान दिलं. नवीन फलंदाज खेळपट्टीकडे रवाना झालाय रवींद्र फुलावरे. रुपेश गवळी आता मात्र कॅप्टन नॉक खेळावा लागेल. महत्वपूर्ण इनिंग असेल सेमीफायनलमधील, कारण इथून मात्र फायनलमध्ये प्रवेश करायचा असेल तर कॅप्टनला आता मात्र चांगली इनिंग सजवावी लागेल. ओवर द विकेट हा बॉल ऑन साइडला खेळून काढलाय. एकच जाब येते सिंगल रन. एकेरी जाबेच्या बरोबरीनं धावसंख्येमध्ये बदल, धावसंख्या 18 या आकड्यावर जाऊन पोहोचलाय. 18 रन्स पहिली सेमीफायनल आपण पाहतो. यानंतर तुम्हाला सामना पाहायला मिळेल दुसरा सेमीफायनल, आरोही 11 विरुद्ध प्रिन्सेस निवेदी 11. या दोन टीम्स मध्ये नेक्स्ट सेमीफायनल. चला थोडं स्पीड अप करा. दुसरं षटक आपण पाहतोय. भास्कर या गोलंदाजाचं पहिल्या ओव्हरमध्ये तब्बल 17 धावा पडल्या होत्या, त्यानंतर थोडासा कमबॅक करण्याचा प्रयत्न मात्र केला गेलाय. चांगली सुरुवात केली होती एसपी संघानं. पाकपुटला जाऊन कट करण्याचा प्रयत्न इथे मात्र टप्पा पडल्यानंतर गुडलेन स्पॉटवर उसळलेला हा चेंडू सरळी यष्टीरक्षकाचा वेध घेणारा. निर्धाव चेंडूची सांगता, धावसंख्या स्थिर आहे. सावधानतेनं खेळावं लागेल दोनही फलंदाजांना. जो आक्रमक चेहरा होता या टीमचा भावेश बाद झाल्यानंतर जबाबदारी सुद्धा पडले, आणि त्याचबरोबरीनं या अतिशय महत्वाच्या सामन्यामध्ये मात्र धावगती सुद्धा उंचवावी लागणार आहे. शॉर्ट ऑफ लेंथ होता, कुट्टप्प्याचा बॉल पूल केलाय समोर. वाडी श्रॉंगरला क्षेत्ररक्षक आहे, एकच जाब येत आहे सिंगल रन. धावसंख्येमध्ये बदलाव आणि या स्कोर जाऊन पोहोचलाय तो 19 या आकड्यावर. 19 जाबा, दुसरं षटक सुरू आहे, परंतु हे षटक मात्र भास्करचं नक्कीच मी म्हणेन चांगलं राहिलंय ज्या पद्धतीनं तो गोलंदाजी करतोय. कारण पहिलं महागडं षटक पहिला स्ट्रायकर गोलंदाज शुभम बेलोसेचं पडल्यानंतर कमबॅक करणं गरजेचं होतं ते श्रवण रॉकर्स टीमकडून, आणि ते कमबॅक करत असताना व्हाईट बॉलचा इशारा येतो अंपायरचा. एक अतिरिक्त धाव मात्र मिळेल एक्स्ट्राजमध्ये बढवतरी. वीस धावा झाल्या, 20 रन्स, 50 आसपास ही धावसंख्या नक्कीच एक चांगलं टार्गेट सेट करता येऊ शकतं, आणि तोच विचार आता मात्र मनामध्ये असेल दोनही फलंदाजांच्या. बाटची एज घेतली, बॉल मागे चाललाय, चान्स नाही आहे फलंदाजांना धाव घेण्याचा. खूप चांगली बॉलिंग होते, सुपर बॉलिंग या ओव्हरमध्ये पूर्णपणे कमबॅक केलंय श्रवण रॉकर्स टीमनं. रुपेश गवळी आणि रवींद्र फुलावरे ही जोडी मैदानामध्ये आहे. जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न, बॉल मात्र समोर चाललाय लॉंग ऑनच्या दिशेमध्ये. एकच दाब येते, कमालीचं षटक राहिले मित्र म्हणेन भास्कर या गोलंदाजाचं. दोन षटकांचा खेळ संपलाय आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावर 21 जाबा, त्यामुळे भास्करनं दिल्या फक्त आणि फक्त 4 जाबा आणि कमालीचं कमबॅक मात्र पाहायला मिळालंय तर श्रवण रॉकर्स संघाकडून. दोन षटकानंतर 22 वर 21 वर 1.
तर चांगले कमबॅक या ओव्हरमध्ये भास्करनं करून दिलंय. संघाचा अनुभवी गोलंदाज म्हणून तो त्यांना चांगली टिचून मारा केला आणि बाकी गोलंदाजांसमोर मात्र आदर्श निर्माण केलाय. दोन षटकानंतर 21-1 अशी धावसंख्या आहे. उर्वरित दोन ओव्हर्समध्ये मात्र ही धावगती वाढवावी लागेल. रुपेश गवळी ज्याच्याकडून फार मोठी अपेक्षा आहे या मॅचमध्ये करणं, हा स्कोअर कार्ड जर चांगला झाला तर नक्कीच दुसऱ्या सत्रामध्ये मात्र गोलंदाजाला पाठबळ मिळणारी धावसंख्या असू शकते. तिसरं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर येतोय सोमनाथ. सोमनाथ येतोय, पहिला चेंडू उडवलाय सोमनाथचा समोरच्या दिशेला. हाय अँड हँड तुमच्या मान्यवर सन्माननीय ॲडव्होकेट संदीपजी गरज साहेबांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो आहे वासरेखुंटा प्रीमियर लीगमध्ये. स्वागतम. तर सोमनाथचा पहिलाच बॉल मात्र रुपेश गवळीने ठोकला आहे, एक आकर्षक षटकार. यावेळेस मात्र चांगला चेंडू होता, ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, टायमिंग व्यवस्थित नव्हतं, परंतु एक रन मात्र मिळेल. फार मोठी जबाबदारी या मॅचची असेल रुपेश गवळी जे स्वतः संघाचे कॅप्टन आहेत, संघ मालक आहेत, आणि आता मात्र चांगली फलंदाजीसुद्धा करावी लागेल. संपूर्ण जबाबदारीनं खेळ करत असताना स्ट्राईक रोटेट केली जाते, धावसंख्या एकने पुढे चालले आणि आता मात्र स्कोर कार्ड जाऊन पोहोचलं तो 28 जाबा झाल्यात. सोमनाथचं हे षटक आहे. रवींद्र फुलवारे टवकऱ्या, त्याचा फलंदाज रवींद्र फुलावरे सज्ज होतोय. चला थोडं स्पीडअप करा, विनंती असेल. श्रवण रॉकर्स टीम कडून हे तिसरं षटक सोमनाथ. राऊंड विकेट नाकू टप्प्याचा बॉल होता, अगदी झोपून हा फटका खेळण्याचा प्रयत्न जरूर त्या ठिकाणी केला. पंच इशारा करतील एक्समच्या बाहेरून जाणारा बॉल व्हाईट बॉलचा. एक अतिरिक्त धाव मात्र मिळते, धावसंख्येमध्ये एक ची नोंद. 29 जावा धावफलकावर. कोणता संघ आज मात्र स्पर्धेचा चॅम्पियन होणार याची उत्सुकता मात्र गेल्या 3 दिवसापासून जी संपणार आहे. फुलकडाचा प्रयत्न इथे मात्र जमत नाहीये. मित्र म्हणेन रवींद्रला अकूट टप्प्याचा बॉल होता, एखादा मोठा फटका कन्वर्ट करता आला असता, परंतु ते टायमिंग त्याला मात्र जुळवता आलं नाही आहे. कोणताच संपर्क नाही आहे बॅट आणि बॉलचा, आणि अशातच मात्र हा चेंडू सोमनाथचा निर्धाव निघून जातोय. फाईट एम राऊंड विकेट ना, आणखीन एक शॉर्ट ऑफ लेंथ होता, बॅटची एज घेतली, आता मात्र स्ट्राईक रोटेट करण्याशिवाय पर्याय नाही आहे. परतावं लागेल धावजीच्या स्वरूपात. मात्र रवींद्र फुलावरे या फलंदाजाला क्रीज सोडावी लागते आणि हा दुसरा झटका बसला आहे.
विकेट ना, हा बॉल लॉफ्ट केलाय, बॉल मात्र चाललाय काउ कॉर्नर रिजन कडे, क्षेत्ररक्षकाच्या आवाक्याच्या बाहेर। रुपेश गवळे आणि त्या जबाबदारीने हा खेळ मात्र पुढे नेत असताना साथी सहकारी रवींद्रला बात केलं, स्वतःकडे स्ट्राइक घेतली आणि लगेचच मात्र एक मोठा फटका सुद्धा खेळला। या षटकाराच्या सहाय्याने धावसंख्या जाऊन पोहोचले ती 35 या आकड्यावर 35। दोन षटकार आता मात्र या ओव्हर मध्ये पडले ते सोमनाथच्या गोलंदाजीवर। लोवा फुल टॉस, बॉल फ्लिक केलाय, रिशा सहाने बॉल वळवलाय डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग सीमा रेषेच्या पलीकडे। एक खर्च केला त्या सोमनाथने दोन षटकार आणि एक चौकाराच्या सहाय्याने पुन्हा एकदा गाडी रुळावर आले। एसपी 11 संघाची तीन षटकांचा खेळ संपला आणि तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावफलकावर धावा आपल्याला पाहायला मिळतात, त्या तब्बल 39 धावा 13 सरासरी राखले। इथून या सरासरीने जर धावा आल्या ते लक्ष मात्र 50 पुढे जरूर सहज रीतीने पार करता येऊ शकतं आणि एक चांगलं आयडल टार्गेट मात्र सेट करता येऊ शकतं एसपी 11 टीमला। गोलंदाजी मार्कवर चौथा आणि अंतिम षटक घेऊन गोलंदाज तयार। त्यावेळेचा हा बॉल कम्प्लिटली मिस झालाय, बीट होतोय की निर्धाव चेंडूची सांगता राजेश भोईरसाठी। हा बॉल पहिला चेंडू चांगला पडलाय, वैभव शेवाळे अकुटप्याचा बॉल बॅकफुटला जाऊन पंच केलाय, बॉल हवेमध्ये आहे, कव्हर पॉइंटचा क्षेत्ररक्षक डीप मधून येतोय, बॉल उचलणार फेकणार तोपर्यंत मात्र दुसरी रन कम्प्लीट। दोन धावांच्या मदतीने धावसंख्येमध्ये बदल, धावसंख्या जाऊन पोहोचले ती 41 या आकड्यावर 41। चार चेंडूंचा खेळ बाकी आहे, चांगले टार्गेट सेट करावा लागेल, एखादा मोठा फटका या ओव्हरमध्ये खेळावा लागेल तरच ही धावसंख्या मात्र 50 आसपास जाऊ शकते आणि त्यासाठी प्रयत्न करावे लागतील ते राजेश भोईरला। ओव्हर द विकेट ना हा चेंडू इथे मात्र विरकावून दिलाय, ऑन साइडला प्रहार पाहायला मिळतोय, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, डीप मिड विकेटला मात्र जेलला जातोय। गुड कॅच फलंदाज राजेश भोईरच्या खेळीचा अंत लागलेला एसपी 11 संघाला हा तिसरा झटका। नवीन बॅट्समन अनिकेत येतोय, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न मात्र केला परंतु प्रयत्नाला मात्र आला अपयश, खूप चांगला झेल त्या ठिकाणी टिपला गेला जितेशच्या माध्यमातून आणि या वैभव शेवाळेला मात्र ही सफलता। शेवटच्या तीन चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि आता मात्र हे चेंडू रुपेश गवळीला खेळावे लागतील। सन्माननीय आमचे पाहुणे अनिलजी देशमुख साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचा मी मनापासून स्वागत करतोय वासरीखोंडा प्रीमियर लीग या भव्य दिव्य स्पर्धेमध्ये। तर वैभव शेवाळे गोलंदाजी करतोय परंतु समोर मात्र कॅप्टन रुपेश कवळी स्वतः संघ मालक एसपी 11 टीमचे। ओव्हर द विकेट ना हा चेंडू यावेळेस मात्र फसलाय, बॉल हवेमध्ये आहे, मिस टायमिंग स्ट्रोक, क्षेत्ररक्षक येतोय दूरवरून आणि झेल मात्र टिपला जातो, इट्स अ बिग विकेट। शेवटच्या टप्प्यामध्ये मात्र साथ सोडावी लागले मैदानाची रुपेश गवळीला, त्यामुळे मी म्हणेन ही गोल्डन विकेट मात्र मिळवतोय तो शेवटच्या षटकामध्ये गोलंदाज वैभव।
आणि गोलंदाज असेल तो विकेट हॅट्रिकच्या उंबर डॅबर. नेक्स्ट मॅच दोन्ही टीमचे कॅप्टन या आपण टॉससाठी. अरोही 11 आणि प्रिन्सेस निविदी 11 दोन्ही टीमचे कॅप्टन. आपण टॉससाठी या. बाची एज आणि फ्लाइंग स्लिप कडे हा उडालेला झेल. चांगली फिल्डिंग त्या ठिकाणी. एकच जाब येते. धावसंख्या एक ने पुढे चालले. हे षटक मात्र चांगलं राहिलंय श्रवण रॉकर्स संघाच्या दृष्टिकोनातून. कारण 3 ओव्हर्स होते 39 होत्या, परंतु संपूर्णपणे धावसंख्येला आळा घालण्याचं काम मात्र या ओव्हरमध्ये केलंय ते वैभव शेवाळे या गोलंदाजांना. अप्रतिम मारा पाहायला मिळाला. भेदक गोलंदाजी इथे अपील पाहायला मिळाली. रन मात्र कंप्लीट केली जात आहे. पंचांचा इशारा लेगबाईचा येतोय. धावसंख्या एक ने पुढे चालले आणि या स्कोर कार्ड मात्र जाऊन पोहोचला आहे तो 43. पहिलं सत्र समाप्त झालंय. काय लाजवाब कामगिरी मात्र शेवटच्या ओव्हरमध्ये केली ती वैभव शिवाळेनं. फक्त 3 जाबा दिल्या आणि या 2 सफलता मात्र प्राप्त केल्या या ओव्हरमध्ये. आणि या 43 मात्र हा स्कोर कार्ड थांबवलाय. 24 जाबांची गरज हा सामना जिंकण्यासाठी आता मात्र असेल. फायनलचं तिकीट आता मात्र खुणवत असेल ते श्रवण रॉकर्स संघाला. तर 44 धावांचं लक्ष या मॅचमध्ये चांगली कामगिरी केली ती श्रवण रॉकर्स टीमनं. स्पीडअप करा. 2 सेमीफायनल 1 फायनल 1 शो मॅच 4 मॅचेस आपल्याला उजेडामध्ये कव्हर करायच्या आहेत. त्यासाठी सगळ्यांचं सहकार्य फार गरजेचं आहे. सूर्य अस्ताकडे चाललाय. 4:15 वाजून गेलेत. चला अरुई 11 आणि प्रिन्सेस निविदी 11 दोन्ही टीमच्या कॅप्टनमध्ये टॉस केला जाईल. नेक्स्ट मॅच सेकंड सेमीफायनल. चला दोन्ही टीमच्या कॅप्टन समोर या. आपण स्टेजच्या समोर या. अरुही 11 आणि प्रिन्सेस निविदी 11 टॉस करून घ्या. तर ॲडव्होकेट संदीपजी घरत साहेबांना मी विनंती करतोय आपण आपल्या शुभ हस्ते सेकंड सेमीफायनल या सामन्याचा आपण टॉस संपन्न करायचा आहे. तुमचे मान्यवर अनिलजी देशमुख त्याचप्रमाणे ॲडव्होकेट संदीप घरत साहेबांच्या शुभ हस्ते या सामन्याचा टॉस केला जाईल. सेकंड सेमीफायनल आहे. उपांत्य फेरीचा सामना आहे. परंतु मैदानावरची लढत सुद्धा तेवढीच महत्वाची आहे दोन्ही टीमच्या दृष्टिकोनातून. तर प्रिन्सेस निविदी 11 संघानं टॉस जिंकलाय. 26 धावांचं लक्ष या मॅच मध्ये आहे.
तर 44 जाबा करायच्या त्या मॅच मध्ये आता मात्र कोणता संघ फायनल मध्ये दाखल होणार ऐकूया पुन्हा एकदा दुसऱ्या सत्रामध्ये कर्जत तालुक्यामधील एक अप्रतिम समालोचक समीरजी सुमणे सरांचा आवाज. कॅमेरामनला विनंती करेल तो दाखवा कारण त्यांना माहिती आहे शुभम बेलोसेची विकेट किती महत्वाची आहे. डीजे जो स्टार्ट हवा होता एसपी इलेवन टीमला तो स्टार्ट दिला रुपेश गवळीने. म्हणून प्रामुख्याने मी उल्लेख करतो ॲज अ कॅप्टन ॲज अ प्लेअर बॅट्समन बॉलर फिल्डर 100% डेडिकेशन आणि ओव्हरऑल गुड कॅप्टन्सीच्या बाबतीत जर का संपूर्णपणे आपण एखाद्या खेळाडूला या संपूर्ण स्पर्धेमध्ये हायलाईट करायचं झालं तर तो रुपेश गवळी. पहिल्याच बॉलवरती त्याने घेतले शुभम बेलोसेची विकेट. श्रवण रॉकर्स दावा करायचे 44. स्पर्धेचे अंतिम टप्प्यात आपण आता पोहोचलोय सेकंड सेमीफायनल. पुढे होणार फटका खेचलाय भास्करनं ठोकलाय षटकार. त्यांना देखील धावा दिल्या होत्या 4 बरोबर कुणाल. आणि आता पहिल्याच बॉल वरती रुपेश गवळीला त्याने आसमान दाखवले ठोकलाय षटकार. VKPL सीझन 4 चौथं पर्व. स्पर्धेचे मुख्य आयोजक रायगड जिल्हा परिषदेचे विद्यमान उपाध्यक्ष त्याचबरोबर क्रीडा आरोग्य आणि शिक्षण रायगड जिल्हा परिषदेचे समितीचे सभापती आदरणीय सुधाकर भाऊ घारे साहेब आणि त्यांच्या साथीला आदरणीय जगदीश दादा देशमुख आणि संपूर्णपणे टीम आयोजनकर्त्यांची. चला चेंडू द्या त्वरित दुसराच चेंडू आहे एवढं काही टेन्शन नाही. चला मॅच बॉल येतोय पहा तिथे जे व्हॉलंटियर्स आहेत चांगले कामगिरी करतायत आणि मॅच बॉल द्या कृपया करून घरी घेऊन जाऊ नका. आता जर का तुम्हाला कॅमेरामनने कैद केलं मग तुमची व्हिडिओ क्लिप सगळीकडे व्हायरल होईल. बॉल लपवताना विचार करा. षटकार ठोकलाय तो भास्करने 44 चं टार्गेट आहे. सुरुवात सुंदर बॅट्समनला आउट केलं शुभमला आणि लगेचच दुसऱ्या चेंडूवरती भास्करने आक्रमण केलं. 6 धावा 38 ची गरज. रुपेशचा चेंडू स्विचिट खेळण्याचा प्रयत्न. रुपेश देखील तितक्याच चांगल्या रीतीने गोलंदाजी करतोय. चांगला मारा रुपेशकडून. पॉवर प्लेचं हे षटक आहे. कमी धावसंख्या द्यायचा एक इरादा आहे. टीमचा कॅप्टन जेव्हा पहिल्या बॅटिंगसाठी येतो ॲज अ ओपनर टीमचा कॅप्टन जेव्हा प्रथम गोलंदाजी करतो तेव्हा त्याचं डेडिकेशन त्या टीमसाठी फार महत्त्वाचं ठरतो आणि ते 100% देत असताना रुपेश गवळी. पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न होता विकेट कीपरने ते केले चुकी. खूप मोठी चुकी केले विकेट कीपरने. बॉल चालला सीमारेषा पार. तेंडुलकर हे सांगतायत एक्सपर्ट ॲडवाईज मध्ये जर का अशा चुका केल्या तर सेमीफायनलची मॅच गमावी लागू शकते एसपी इलेव्हन टीमला. माझे एक्सपर्ट ॲडवाईज कॉमेंट्री बॉक्समध्ये रमेश भांडिलकर. शुभमजी शिर्के यांचं देखील आगमन झालंय व्यासपीठावर मनपूर्वक स्वागत. रुपेश गवळी एक षटकार आलाय त्यानंतर हा 22 चौकार. बॅकफुटला जाऊन पुल करण्याचा प्रयत्न. बॅकवर्ड स्क्वेअर लेगला क्षेत्ररक्षक फेक होते आणि आता पहा किती चपळाईनं पोहोचलाय बॅट्समन की नाही हे पंच सांगतील. आता थोडी हाताला इजा फर्स्ट एड बॉक्स त्वरित घेऊन जा. सिंगल आणि त्वरित फर्स्ट एड बॉक्स असेल काय नक्की झालंय कारण अक्षरशः धडपडला तो स्टंप वरती.
रिलीज स्प्रे काही फर्स्ट एड बॉक्स असेल तो त्वरित घेऊन जा, आणि जे आमच्या पट्ट्यावरती बसलेले आहेत त्यांना पुन्हा एकदा विनंती करतोय आदेश धन्यवाद. कॉमेंट्री बॉक्स मध्ये मी मगाशीच सांगितलं की आमचे एक्सपर्ट ॲडवाइज राजेश बांडिलकर असल्यानंतर कोणतीच चिंता नाहीये. दुखापत झाले रुपेश गवळीला, त्वरित फर्स्ट एड बॉक्स पोहोचवा. रिलीज स्प्रे असेल तर त्वरित पोहोचवा, कारण ज्या पद्धतीनं फेक झाली आणि स्टंपवरती तो पडला अक्षरशः, जास्त इजा असेल तर रुपेश गवळीने मैदान सोडलं तरी चालेल मी म्हणेल, काही हरकत नाही. रुपेश गवळी पुन्हा एकदा गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होतो, एकदा टाळ्या होऊन जाऊ दे रुपेश गवळीसाठी. जरूर त्याच्या विरोधात आक्रमण झालंय, धावा येत असल्या तरी सुद्धा, दुखापत असली तरी सुद्धा आता तो गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होतोय, परंतु तो चेंडू बाकी आहे, कदाचित तो टाकेल की नाही यावरती शंका आहे. तुम्ही बसलात तरी चालेल, कारण विकेपीएल ही स्पर्धा आपली स्पर्धा आहे, एवढं काही टेन्शन नाही आहे. रिप्लेसमेंट द्या प्लेअर असेल तर त्वरित, एक्स्ट्रा प्लेयर दुखापत नको. एक चेंडू बाकी आहे, त्यासाठी तुम्ही एक नवीन गोलंदाज वापरू शकता, परंतु तो परत गोलंदाजी करू शकत नाही हे लक्षात ठेवा, कारण एका बॉलरला दोन ओव्हर नाही आहेत चार ओव्हरच्या मॅचमध्ये. चला रिप्लेसमेंट ट्वेल्थ मॅन कोणाला एक कोण तुम्ही द्याल, हा असेल तो असेल तुम्ही सिलेक्ट करा. सिंगल आले या अगोदरच्या चेंडूवर आणि रुपेश गवळीची ही दुखापत जास्त नसावी. क्रीडांगण तो सोडतोय, ज्यावेळी चेंडू कलेक्ट केला ना त्यावेळी अगदी जो त्याचा उजवा हात आहे कोपरा आहे आणि त्यानंतर बोटांना देखील मार पडलाय तोडा. लवकरात लवकर रेली स्प्रे बर्फ असेल इथे समोर आहेत बर्फवाले देखील, त्यांच्याकडून जाऊन बर्फाचा शेक घ्या जे रिलॅक्सेशन लवकर होईल. या ओव्हरमध्ये आतापर्यंत पाच चेंडू फेकलेत, धावा आल्यात. कुणाल डायरे सांगतायत 46 पाठलाग करत असताना 11. समोर बर्फवाला आहे, तिथे जाऊन बर्फ घ्या आणि त्याला शेक द्या, फार गरजेचं आहे. भास्कर कदम जेव्हा मैदानावरती गेलाय तसा तो तळपायला त्याने सुरुवात केली. आदेश येतो आता एक चेंडू टाकण्यासाठी, एकच चेंडू त्याला टाकायचे. आदेचा चेंडू पुन्हा एकदा बॅकवर्ड स्क्वेअर ले गाडी, यावेळी एंड चुकीचा आणि आता विकेट किपरने कमाल केले आणि बॅट्समन आउट. विकेट किपर भावेशने यावेळी मात्र कमाल केली, अक्षरशः धडपडला झोपला परंतु स्टंप त्याने आडवे पाडले, बॅट्समन आउट. मध्ये धडपडल्यानंतर मात्र त्याने स्टंप्स आडवे पाडले आणि बॅट्समन आउट झाला भास्कर कदम. बिग ब्लो, बिग विकेट. पहिल्या ओव्हरचा खेळ समाप्त झाला, धावसंख्या झाली ती 11. प्रत्येक षटकामागे 11 11 धावसंख्येची गरज आहे. 44 टार्गेट आहे पिंट्या फुलावरे,
आनंद जल्लोष साजरा केला होता त्यांनी. शुभम बेलोसेची विकेट गेल्यानंतर, परंतु भास्करने षटकार लगावला, मॅच मध्ये आणलं टीमला. आता मंगेश शेळके जात आहेत बॅटिंग साठी, गोलंदाजी साठी सज्ज होत आहेत. सेकंड ओव्हर मध्ये रवींद्र फुलवरे. चला एक लक्ष केंद्रित करा की यानंतर एक सेमीफायनल आहे आणि एक फायनल देखील आहे आणि एक 40+ची शो मॅच आहे. जास्त वेळ घेऊ नका, कारण आता पहिली सेमीफायनल आपण 4 ओव्हरची घेतली, म्हणजे पुढची सेमीफायनल 4 ओव्हरचीच घ्यावी लागेल. तुमचे षटक कमी व्हायला नको. एकतर आयोजकांनी डिसिजन घेतला होता की 3 ओव्हरचा, परंतु तो केला 4 ओव्हरचा. आता खेळाडूंचं सहकार्य लाभणं खूप गरजेचं आहे. वेगवान चेंडू, ऑन ड्राईव्हचा चांगला फटका, काऊ कॉर्नर आणि मिड विकेट. अगदी मधोमध हा चेंडू होता, सिंगल येते कंप्लीट. टीमची धावसंख्या 12. मंगेश शेळके यांच्यावरती खूप मोठी दारोमदार. मागच्या मॅचमध्ये देखील आले, शेवटच्या ओव्हरमध्ये, शेवटच्या ओव्हरला येऊन एक षटकार ठोकला होता आणि समोरचा संघ जो पराभूत झाला ना, तो 5 धाव्याने पराभूत झाला, हे लक्षात ठेवा. म्हणजे त्यांचा षटकार फार महत्त्वाचा ठरला होता. रवींद्र फुलावरे गोलंदाजी करतायत, त्यांच्यासमोर मंगेश शेळके. धावसंख्या झाले 12, 32 गरज आहे. पहिली सेमीफायनल, फायनलचं तिकीट कोण कन्फर्म करणार? स्लोवर वन पुढे आला होता, पंचांकडे जोरदार अपील, पंचांकडे जोरदार अपील आणि बॅट्समन आउट. धावसंख्या 12, 32 अद्याप गरज. रवींद्र फुलावरे चांगली गोलंदाजी करतोय. पहिल्या चेंडूवरती सिंगल आली, दुसऱ्या चेंडूवरती विकेट. आता जबाबदारीने खेळावं लागेल ते जितेशला. रवींद्रचा हा चेंडू पुन्हा एकदा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, अंगावरती चेंडू आदळतोय. रवींद्र फुलावरेचा लेफ्टी बॉलर आहे, टर्न करतोय चेंडूला, गती कमी देखील करतोय, डॉट बॉल आता आलाय. 44 पाटला करत असताना श्रवण रॉकर्स या टीमला, SP11 या टीमनं थांबवलंय. धावसंख्या 12 आणि निश्चितच या क्रीडानगरीमध्ये ज्यांचं आगमन होत आहे ते खांडपे ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आदरणीय मधुकर शेठ गारे साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर आदरणीय राजेशजी पाटील साहेबांचं देखील आगमन होते, मनपूर्वक स्वागत. काल देखील साहेब या ठिकाणी उपस्थित होते, आनंद घेतला त्यांनी मॅचचा. आजही विशेष करून 40+ची मॅच आहे म्हणून ते या ठिकाणी उपस्थित झाले. चला मंच थोडा खाली करा, खेळाडूंना विनंती आहे की आता पाहुण्यांना बसण्याची, आपण बसण्यासाठी मंच खाली करायचे. खेळाडू संदीपजी कुंभार यांचं देखील आगमन झालंय, परंतु काय गोलंदाजी करतोय तो रवींद्र फुलावरे. आणखी एक डॉट बॉल त्याने इथे टाकलाय. शेवटचा चेंडू शिल्लक आहे. धावसंख्या स्थिरावले 12. पहिल्या षटकामध्ये धावा कुठले होते 11, या षटकामध्ये अवघी एकच धाव. मॅच पुन्हा एकदा टर्न केले SP चॅलेंजर टीमने, SP11 या टीमने. निकेश तुरडे आजचे आमचे सत्कार मूर्ती, त्यानं केलेलं काम. इथे स्विच इट खेळण्याचा प्रयत्न होता, बॉल घरघळतोय, भावेश पोहोचलाय, परंतु त्याला माहिती आहे एक धाव आपण वाचू शकणार नाही. 2 ओव्हरचा खेळ समाप्त, टीमची धावसंख्या 13. आता धावा करायचे त्या मात्र 2 ओव्हरमध्ये 31. 2 ओव्हरमध्ये 31 धावसंख्येची गरज आहे. श्रवण जोरदार टॅनी स्वागत करा निकेश तुरडे आणि त्याची संपूर्णपणे टीम. अगदी घाटामध्ये एक अपघात झाला आणि तिथून आपल्या खांद्यावरती एका महिलेला घेऊन हॉस्पिटलकडे त्यानं धाव घेतली आणि त्या महिलेचा जीव त्यानं वाचवला. ते निकेश तुरडे त्यांचं व्यासपीठावरती आगमन झाले आणि आजचे ते सत्कार मूर्ती आहेत. देवा अकादमीचे देखील बरेचसे विद्यार्थी
ज्यांचं महाराष्ट्र पोलीस, रेल्वे पोलीस, मुंबई पोलीस मध्ये सिलेक्शन झालंय त्यांचाही सन्मान या व्यासपीठावरती करण्यात येणार आहे. आणि नुकताच ज्यांचं आगमन झालं ते विशेष करून, काल मी जेव्हा ज्यांना सांगितलं की 40+ची मॅच होणार आहे, तर आप्पा मुद्दाहून बोलले की मी त्या मॅचसाठी खास करून येईल. पाहायचेत आम्हाला की माझे जुने खेळाडू कशा पद्धतीने खेळतायत. आणि आता फक्त एवढंच आहे की कोणत्या ग्रामपंचायतीच्या बाजूने ते असतील. कोंदिवडे, बीड आणि कोंदिवडे आणि खांडपाय आणि शिरसे आणि बीड आहे. चार ग्रामपंचायतींना दोन दोनमध्ये विभागून ती मॅच होणार आहे 40+ची. परंतु इथे चमत्कार केला गोलंदाज रवींद्रने. दोन ओव्हरचा खेळ समाप्त, टीमची धावसंख्या 13, आता करायचे 2 ओव्हरमध्ये 31. दोन ओव्हरमध्ये 31. आता नजर असेल जितेशवर, आता नजर असेल त्याच्या साथीदार विनोद मालुसरेवरती. गोलंदाजीसाठी आता आलाय अनिकेत. अनिकेतचा हाफ ट्रॅकर बॉल पूल केलाय. आदेश त्या ठिकाणी आहे सज्ज. एक धाव, जास्त टेन्शन देणार नाही. श्रवण रॉकर्स टीमला आता रॉकिंग परफॉर्मन्स करायचंय. वैभव शेवाळे यांच्या डोक्यावरचं थोडं दडपण आता वाढायला सुरुवात झाली. मागची मॅच देखील अशीच झाली होती, नेल बायटिंग. एक चेंडू 6 धावांची गरज असताना ऋषिकेशनं देखील 2 चेंडू 12ची गरज असताना षटकार टोकला होता, परंतु पुढच्या चेंडूवरती त्याला थांबवलं. वैभवने त्याची घेतली विकेट. आता 11 चेंडू शिल्लक आहेत, धावा करायचे त्या मात्र 30. 11 चेंडू 30 धावांची गरज. अनिकेत तू पूलचा फटका पाहूया कितपत गेला. लॉंग ऑन ला सीमा रक्षक, परंतु त्याच्या डोक्यावरून मधले विविध उतार चढाव तुम्ही आता या मॅचेस मध्ये पाहायला सुरुवात झाली. अगदी मागच्या मॅचेस पासून ही तर सेमीफायनलची लढत आहे, रंगतदार स्थितीमध्ये. षटकार आला, टीमची धावसंख्या आता 20. एकूण आता गरज असेल 24 धावसंख्येची. 24 प्रयत्न केला, थोडा शरीरापासून दूर वरून खेळण्याचा प्रयत्न होता. यस, लाईन खराब आहे, पंच दंडित करतायत. हा व्हाइट बॉल असेल. निकेश तुरडे यांच्याकडून जो मागचा षटकार आला विनोद मालुसरे याचा, त्या षटकारासाठी 500 रुपयांचं कॅश प्राईज आलेले, धन्यवाद. सिंगलने स्कोर जाऊन पोहोचेल 21 वर. आता करायचे 23 10 चेंडू 23 धावसंख्येचं समीकरण. मागचीच मॅच पुन्हा एकदा तेच समीकरण, 10 चेंडू 23. प्रयत्न केलाय, मिड विकेटला आदेश आहे, स्ट्रेच करतोय स्वतःला. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, धावतोय विनोद आणि पोहोचलाय देखील. 2 धावा इथे स्कोर कार्ड मध्ये ऍड केल्या जातील. तमाम क्रिकेट रसिक विकेपीएलच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं मनपूर्वक स्वागत. चोराच्या माग जोरदार वेगाने धावतात, आता धावांसाठी धावतात ते पोलीस विनोद मालुसरे. 2 धावा, टीमची धावसंख्या 24 20ची. आता तेवीस धावसंख्या. इथे फटका दमदार अफलातून, अविश्वसनीय दर्जेदार धमाका. ट्विस्ट आणला विनोद मालुसरेने, काय बॅटिंग करतोय. अगोदर तो शांत होता, संयम दाखवत होता, परंतु आता आक्रमण त्यानं केलंय. मागच्या चेंडूवरती त्यानं ठोकलाय षटकार. 29 धावा झाल्यात, आता चेंडू शिल्लक आहेत 7 आणि धावा करायच्यात त्या 15. 7 चेंडू शिल्लक आहेत, धावा करायच्यात 15. 7 चेंडू 15. 1 मिनिट. 8 चेंडू आणि गरज आहे ती 15 धावसंख्येची. 8 चेंडू 15 धावांची गरज. पुन्हा एकदा पूल करतोय, गॅप मध्ये स्ट्रोक आहे. विकासने चांगली फिल्डिंग केली, फेक देखील होते, विकेट कीपर पर्यंत पोहोचला नाही इत्रो, परंतु चांगली फिल्डिंग. आपल्या टीम साठी 2 धावा विकासने जरूर वाचवल्यात. 2 धावा ऍड केल्या जाणार. डाव फलक जाऊन पोहोचले 31 वर.
आता गरज है 13 धाव संख्येची, 7 चेंडू 13 धावा, मागचीच मॅच पुन्हा एकदा तशीच मॅच, 7 चेंडू 13, 7 चेंडू 13 धाव संख्येची गरज। मॅच रंगते पहिल्या सेमीफायनलची, एकीकडे श्रवण रॉकर्स रोहिदासजी पाटील साहेबांचा संघ आणि दुसरीकडे कुमार फुलावरे रूपेश गवळी यांचा एसपी 11 हा संघ, पहिली सेमीफायनल अंतिम टप्प्यामध्ये पुन्हा एकदा अगदी चपराक मारण्याचा प्रयत्न होता, यावेळी पुन्हा एकदा लाईन खराब आहे, पंच इशारा करतात वाईड बॉल, आणखी एक एक्स्ट्रा, आणखी एक एक्स्ट्रा, टीमची धाव संख्या 32, 32, आता 7 चेंडू शिल्लक, 12 धावांची गरज आहे, 7 चेंडू 12 धावा, 7-12 समीकरण, काही वर्षांपासून कोणालाच लाभदायक नाहीये, 7-12 समीकरण, 7 चेंडू 12 धावा, विनोद मालुसरे अडथळा आहे एसपी चॅलेंजर, त्याची विकेट हवी आहे, ती एसपी चॅलेंजर टीमला घेईल का गोलंदाज अनिकेत, एक युवा गोलंदाज त्याच्या समोर विनोद मालुसरे, इथे पूल विकास आहे, प्रयत्न केले विकासने, खूप चांगले प्रयत्न, दुसरी धाव इथे जरूर आता कंप्लीट होईल, दोन धावा इथे कंप्लीट झाल्यात, विकासचे काय प्रयत्न राहिलेत आपल्या टीमसाठी, दोन धावा, टीमची धाव संख्या 34 आणि आता 6 चेंडू शिल्लकेत, करायचे त्या 10, थोडं टेन्शन वाढलंय सगळ्यांचं, कमी करूया, ऐकूया एक डीजेचं सुमधू, थँक्यू थँक्यू डीजे, त्यांच्याच आगमनाची आतुरतेने आपण सर्वजण वाट पाहत आहोत, रायगड जिल्हा परिषदेचे विद्यमान उपाध्यक्ष, पण आपण थोडं थांबायचं, आयोजकांकडून इशारा येतो आणि डीजेला विनंती करतोय की आपण ते संगीत चालू ठेवा, डीजे डीजे, आणि ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ते रायगड जिल्हा परिषदेचे विद्यमान उपाध्यक्ष, शिक्षण क्रीडा त्याचबरोबर आरोग्य समितीचे सभापती आदरणीय सुधाकर शेटगारे साहेबांचं या क्रीडानगरीमध्ये आगमन होत आहे, त्यांचं मनपूर्वक स्वागत, थँक्यू थँक्यू, मनानं दिलदार दिसायला रुबाबदार, बोलणं दमदार वागणं जबाबदार, कामात खबरदार नेता हा शानदार, असे आदरणीय सुधाकर शेटगारे साहेबांचं व्यासपीठावरती आगमन झाले, त्यांचं मनपूर्वक स्वागत, या संपूर्ण स्पर्धेसाठी त्यांचं योगदान त्यांचं सहकार्य फार मोलाचं ठरलंय, त्यांचं पुनश्च एकदा स्वागत, आणि आता मॅचकडे लक्ष केंद्रित करूया, 6 चेंडू शिल्लक आहेत आणि धावा करायचे त्या 10, 6-10 समीकरण, पा दोन्ही टीमचे खेळाडू एकत्रित येऊन सांगतायत की विकेपीएल नक्की कोण फायनलचं तिकीट कन्फर्म करणार, आणि यानंतर पिंटू फुलावरे मंगेश शेळके यांच्याशी चर्चा चालू असेल की तुमच्या बॅट्समनला सांगा जरा बाउंड्री बिउंड्री मारू नका, शेवटचा बॉल येऊ द्या,
किंवा सुपर ओव्हर करा, मॅच टाय करा, म्हणजे सुपर ओव्हर करा म्हणजे मजा येईल असं होईल. हे विकेपीएलमध्ये होत आहे. सहा चेंडू दहा धावसंख्येची गरज आहे. स्ट्रायकिंग एंडला असेल आता जितेश, नॉन स्ट्रायकिंग एंडला उभा आहे तो मात्र विनोद मालुसरे. काय बॅटिंग केले विनोदने. चला स्पीडअप करा. आता नुकताच व्यासपीठावरती ज्यांचं आगमन झालंय ते एक विकासाभिमुख नेतृत्व, आदरणीय सुधाकर भाऊ गारे यांचं मनपूर्वक स्वागत. आणि त्याचबरोबर या स्पर्धेसाठी ज्यांचं आम्हाला लाख मोलाचं सहकार्य लाभलंय ते जगदीश दादा देशमुख यांचं देखील मनपूर्वक स्वागत. सहा चेंडू दहा धावा. हलक्या हाताने चेंडू ढकलायचा होता थर्डमॅनला. पहिला चेंडू आलाय डॉट. गोलंदाजी करतोय प्रेम जोशी. त्याचबरोबर या संपूर्ण स्पर्धेसाठी ज्यांनी पाण्याची व्यवस्था केलेली आहे, पाणी हे जीवन आहे, कैलासजी देशमुख यांचं देखील मनपूर्वक आभार. पाच चेंडू दहा धावांची गरज आहे. पहिली सेमीफायनल विकेपीएलची. पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न होता. आता असेल विनोद स्ट्रायकिंग एंडला. परंतु समीकरण तुमच्यापर्यंत पोहोचवतो. चार चेंडू आता नऊ धाव संख्येची गरज आहे. सामना बरोबरीत सुटला तर मात्र होईल सुपर ओव्हर. 40+ सर्व खेळाडू सज्ज झाले. चला टीम मेंबर्स आपण तयारीत राहा, कारण यानंतर होईल अजय घरत यांचा संघ आरोही इलेव्हन आणि त्यांच्या विरोधात विजय जिशिरके यांचा प्रिन्सेस निवेदी इलेव्हन. या दोन संघादरम्यान सेमीफायनलची मॅच. चार चेंडू गरज आहे नऊ धाव संख्येची. समोर असेल आता विनोद मालुसरे जो खेळतोय. आत्तापर्यंत दोन षटकार आणि तीन दुहेरी धावा म्हणजे एकूण तीन षटकार. 19 वरती खेळतो, एक सिंगल आहे. थोडं थांबवतोय. चार चेंडू नऊ धावांची गरज. पा अगोदरची मॅच देखील अशीच झाली होती. दोन चेंडू 12 धाव संख्येची गरज. सामना वाचवला होता श्रवण रॉकर्सने, परंतु आता परिस्थिती विपरीत आहे. परिस्थिती थोडी उलटी आहे. आता त्यांना करायचे धावा चार चेंडूमध्ये नऊ. विनोद साठी टाकलेला हा चेंडू. पंच इशारा करतायत. हा वाईड बॉल, वाईड बॉल एक्स्ट्राच्या स्वरूपात. एक धाव जोडली जाणार. चार चेंडू शिल्लक आहेत. धावा करायचे त्या आठ. चार चेंडू आठ श्रवण रॉकर्स की मात्र एसपी इलेव्हन. दोन्ही टीमचा खेळ या संपूर्ण लीग स्टेजमध्ये पाहण्यालायक ठरलाय. खेळपट्टी आता रंग दाखवत असताना चार चेंडू आठ धाव संख्येची गरज आहे. पहिली सेमीफायनल, फायनलमध्ये कोण जाणार? विकेपीएल सीझन 4 चौथ्या पर्वाच्या फायनलचं तिकीट कोण कन्फर्म करणार? पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न भावेश देशमुखनं घेतलाय झेल. आणखी एक मॅच मध्ये ट्विस्ट. बॅट्समन आउट विनोद मालुसरे. आता तीन चेंडू शिल्लक. धावा करायचे ते आठ. विनोद साडी दोन षटकार आणि त्याचबरोबर तीन दुहेरी धावा आणि एक सिंगल. सेमीफायनलच्या मॅच मध्ये अफलातून इनिंग, परंतु आता टीमचा कॅप्टन हार्दिक पांड्या या टोपण नावाने या खेळाडूला ओळखलं जातं. परंतु पिंटू फुलावरे थोडी चग अगदी मस्ती करत असताना थोडं टेन्शन कमी करतायत. तसं मनामध्ये दडपण भरपूर आहे, परंतु चेहऱ्यावरती हावभाव असे दाखवतायत की दडपण अजिबात नाही आहे. हाताना घाम फुटला असेल, परंतु दाखवताना स्माईल जोरदार आहे. तीन चेंडू आणि आता गरज आहे ती आठ धाव संख्येची. हार्दिक पांड्या, वैभव शेवाळे टीमचा कॅप्टन पुन्हा एकदा मॅच जिंकून देणार का? का या विपरीत प्रेम जोशी काय गोलंदाजी करतोय. आतापर्यंत धाव त्याने दिले अवघ्या दोन. तीन चेंडू आठ धावा. वैभव टॅप करण्याचा प्रयत्न होता. डॉट बॉल. आता दोन चेंडू शिल्लक आहेत. धावा करायचे त्या मात्र आठ. सामना बरोबरी सुटला तर मात्र होईल सुपर ओव्हर. सुपर ओव्हरच्या प्रतीक्षेत आहेत. इकडे श्रवण रॉकर्स टीम म्हणत असेल आठ धावा व्हायला पाहिजे, तिकडे सीएसपी इलेव्हन म्हणत असेल की आठ धावा नको व्हायला, आम्ही जिंकायला हवं. परंतु जे क्रीडा रसिक या ठिकाणी उपस्थित आहेत ना, त्यांचं म्हणणं असेल की सुपर ओव्हर व्हायला पाहिजे. दोन चेंडू आठ धावांची गरज. समोर हार्दिक, अर्थातच वैभव शेवाळे, आणि गोलंदाजी करतोय तो प्रेम जोशी. भन्नाट गोलंदाजी. दोन चेंडू आठ धावा. जोरदार बॅटचा स्विंग आणि आता या मॅच मध्ये पकड मजबूत केले ती एसपी इलेव्हन या टीमने. एक चेंडू आणि आता गरज असेल आठ धावांची. डीजे
एक चेंडू आणि आता गरज असेल सात धावांची, एक चेंडू सात धावांची गरज असेल जर का गोलन, एक चेंडू आणि आठ धावांची गरज आहे बरोबरीसाठी सात, धाव संख्या झाली ती आतापर्यंत 36, सात असती धावांची गरज तर मजा आली असती, म्हणजे षटकार आला असता तर मॅच बरोबरी सुटली असती। आता बॉलरला एकच काम करायचे, त्याला एक लीगल डिलिव्हरी टाकायचे, षटकार आला तरी चालेल। काय मॅच रंगले सेमीफायनलची, सर्व प्रेक्षक वर्ग खुश, सर्व प्रेक्षक वर्ग खुश। एक चेंडू, चला लवकर या बॅट्समन, एक चेंडू आठ धावांची गरज। एक चेंडू आठ धावांची गरज, एखादा खराब चेंडू चुकीचा चेंडू या मॅचचं गणित बदलू शकतो। धीम्या गतीने हा चेंडू टाकला आणि फायनलचं तिकीट कन्फर्म करणारा पहिला संघ ठरलाय, अर्थातच एसपी इलेव्हन हा संघ जो जाऊन पोहोचलाय फायनलमध्ये। आणि निवेदी इलेव्हन टीम, आपण त्वरित क्षेत्ररक्षणासाठी जा, टीम आपण त्वरित क्षेत्ररक्षणासाठी जा। फायनल मध्ये जाऊन पोहोचलेला संघ कुमार फुलावरे, रुपेश गवळी यांनी